वसईत वॉशिंग मशीन मध्ये स्फोट झाला होता। यात जीवितहानी झाली नाही, पण मशीन पूर्णपणे जळून खाक झाली आहे। वसई पश्चिमेच्या साईनगर गौतमी बिल्डिंग मधील कुबेरा इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर राहत्या घरात काल मध्यरात्री 1:15 वाजता ही घटना घडली होती। वसई विरार महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी तत्काळ घटनास्थळावर दाखल होऊन ही आग विझवली असल्याने मोठा अनर्थ टळला। मशीनमध्ये अचानक स्पार्क झाल्याने मशीनला आग लागल्याचं घर मालकानं सांगितलं आहे। माझं नाव बिपिन आहे, माझं घर आहे, मी इथे भाड्याने राहतो। आम्हाला असं वाटलं की स्पार्क झालं म्हणजे आग लागली असेल, तर मी खाली आलो आणि थोडंसं स्पार्क पण होता ना त्यामुळे